नगर न्यूज 24 प्रतिबिंब जनमानसांचे। नमस्कार, मी ऋतुजा, नगर न्यूज 24 मध्ये आपले स्वागत। शनि शिंगणापूर येथे 3 ते 4 वर्षांपासून बांधून ठेवलेली महाघंटा भाविकांसाठी खुली। महाराष्ट्र मंदिर महासंघाचा पाठपुरावा। श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथील श्री शैनेश्वर मंदिराच्या मुख्य द्वारात असलेली महाघंटा देवस्थानच्या कार्यालयास अडथळा येतो म्हणून मागील 3 ते 4 वर्षांपासून बांधून ठेवण्यात आली होती। मुळात घंटा वाजवणे हा मंदिरातील एक महत्त्वाचा धार्मिक आचार आहे। घंटा वाजवल्यानंतर देवता तत्व जागृत होते, तसेच वातावरणात सात्विकता प्रक्षेपित होते असे धर्मशास्त्रात म्हटले आहे। असे असताना केवळ कार्यालयात अडथळा येतो म्हणून ती बंद ठेवण्यात सर्वथा अयोग्य, ही घंटा पुन्हा चालू करावी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने श्री शनेश्वर देवस्थानचे अध्यक्ष भागवत बानकर आणि उपाध्यक्ष विकास बानकर, विश्वास मामा गडाख यांना देण्यात आले। या निवेदनाची तात्काळ दखल घेत बानकर यांनी मंदिराच्या मुख्य द्वारात बांधून ठेवण्यात आलेली महाघंटा सोडून भाविकांसाठी खुली केली। त्यावर भाविकांनी हर हर महादेवाचा जयघोष करत घंटानाद केला। महासंघाच्या आवाहनानंतर देवस्थानने तत्परतेने कृती केल्याविषयी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील घनवट यांनी देवस्थानचे आभार मानलेत। यावेळी विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे योगेश सोनावणे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे बापू ठाणगे, हिंदू जनजागृती समितीचे रामेश्वर भूकन, तसेच सर्वश्री ज्ञानेश्वर जमदाडे, सागर खामकर, सतीश बावरे, अमोल तांबे, अशोक मैद, अमोल वांडेकर आणि सूरज गागरे उपस्थित होते। मंदिर महासंघाचा समन्वय आज शनिशिंगणापूर या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने या ठिकाणच्या विश्वस्तांना निवेदन देण्यात आलं। काही महिन्यांपासून या ठिकाणची घंटा बंद करून ठेवण्यात आलेली होती, बांधून ठेवण्यात आलेली होती। मंदिरामधल्या घंटेचा ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना त्रास होऊ नये आणि अन्य कारणांमुळे भाविक भक्तांच्या अनेकांच्या तक्रारी आल्याने अनेकांनी आपल्याकडे मागणी केली। त्यानंतर आजच आपण विश्वस्तांना भेटलो आणि त्यांना विनंती केली महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने की या ठिकाणी मंदिरात घंटा असण्याचं आध्यात्मिक महत्व काय आहे, त्याचा भक्तांना कसा लाभ होतो आणि या संदर्भात या ठिकाणचे भागवतजी बांधकर आहेत, विकासजी बांधकर आहेत, त्यांचे सर्व विश्वस्त सहकारी आहेत, या सर्वांनी तत्काळ या निर्णयाला निवेदनाला प्रतिसाद देत आजच ही मंदिरातली घंटा सगळ्या भाविकांसाठी खुली केलेली आहे। त्याबद्दल मंदिर महासंघाच्या वतीने आणि समस्त हिंदुत्व संघटनांच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि अशा प्रकारची घंटा आता भक्तांसाठी कायमस्वरूपी खुली राहील असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे। प्रतिनिधी निलेश आगरकर, नगर न्यूज 24, अहमदनगर। नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा।